कोथळी मार्गावर उड्डाण पूल उभा करा, बंद रेल्वे फाटकाला लोक कंटाळले, किती वर्ष सहन करायचा जुलूम, खासदारांनी लोकसभेत प्रश्न मांडावा, केली मागणी। जयसिंगपूर रेल्वे फाटक घातक ठरत आहे, वारंवार फाटक बंद होत असल्यामुळे शाळा, नोकरी, व्यवसाय, भाजीपाला घेऊन कोथळी उमळवाड येथील नागरिक जयसिंगपूरकडे येत असतात। यावेळी रेल्वे फाटक पडले की फाटका खालून लोक जात असतात, भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे। जयसिंगपूर येथील रेल्वे फाटक दिवसातून जवळपास 15 ते 20 वेळेला पडत असते, त्यामुळे उमळवाड, कोथळी, जैनापूर परिसरातील नागरिक दवाखान्यासाठी कामानिमित्त जयसिंगपुराकडे येत असतात, त्यांना या रेल्वे फाटक बंदचा फटका बसत आहे, त्यामुळे वेळेत पोहोचण्यासाठी बंद रेल्वे फाटकातून खालून जात असतात, भविष्यात जीवितहानी जर झाली तर याला जबाबदार कोण, यामुळे वेळोवेळी बंद फाटकापासून सुटका होण्यासाठी येथे उड्डाण पुलाची मागणी गेली अनेक वर्ष केली जात आहे, पण त्या मागणीच्या निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली जात असल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहेत। लवकरात लवकर येथे उड्डाण पूल बांधावे अशी मागणी जोर धरू लागली आहे। महानकारी न्यूज साठी उमळवाडहून संदीप इंगळे।